ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सकाळी काही सोशल मीडियामार्फत ज्यावेळी आम्ही बघितलं, खरोखरच ती घटना अगदी धक्कादायक होती की महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेबांचा जो काही जे काही अपघाती निधन झालं, हे मुळात विश्वास न बसणारी गोष्ट होती. कारण खरोखरच आपण ही गोष्ट बघतोय, विश्वासच बसत नव्हता. आणि असं असताना जरी ते आज पुढच्या म्हणजे पक्ष जरी वेगळा असला तरी खरोखर अजितदादांचं एक महाराष्ट्रात वेगळं नेतृत्वाच्या रूपात महाराष्ट्राने त्यांना पाहिलं आहे. एक बेधडक असं नेतृत्व, काम करण्याची त्यांची पद्धत, किंवा आज मी बघतोय आता म्हणजे असं ते आपल्या महाराष्ट्रातलं किंवा आपल्या आजूबाजूचं असं कोण जे काही सोशल मीडिया मोबाईल वापरत आहेत, प्रत्येकाच्या स्टेटसला आज अजितदादांचा अजितदादा श्रद्धांजली दिसते. ही अजितदादांची ओळख होती. आणि खरोच अशा या थोर नेतृत्वाला एक सर्वसामान्यांचा आवाज म्हटला तर वावगं ठरणार नाही. ज्यांनी एक तालुका महाराष्ट्रात, एका तालुक्याचं नाव जिल्ह्याप्रमाणे निर्माण केलं, तो बारामती तालुका त्यांनी निर्माण केला. अशा या थोर नेत्याला सिंधुदुर्ग जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण या ठिकाणी करतोय.